शंभर दिवसाच्या या प्रदीर्घ लॉकडाऊनमध्ये जो वर्षात दुसऱ्यांदा आम्हाला सहन करावा लागला, व्यापारी अतिशय अडचणीत आला होता। व्यापार बंद असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, बँकेची व्याज, दुकानची भाडे या सगळ्या खर्चामुळे व्यापारी मेटाकुटीला आला होता। आता काय करायचं हा संभ्रम निर्माण झाला असताना राजारामपुरी व्यापारी असोसिएशनने गेले महिनाभर सातत्याने शासनाशी संपर्क केला, वेगवेगळ्या पद्धतीने शासनाकडे पाठपुरावा केला, लढा दिला आणि आम्ही हा संघर्ष शेवट तीव्र स्वरूपात संघर्ष नेल्यानंतर आम्हाला हा व्यापार सुरू करायची परवानगी मिळाली, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे। आणि हा आनंद साजरा करत असताना आम्ही काळजी घेण्यात कुठे कमी पडू नये याच्यासाठी सुद्धा राजारामपुरी व्यापारी असोसिएशनने आज जनजागरण रॅली काढलेली आहे। मास्क नाही प्रवेश नाही एक अभियान आम्ही चालवलेलं आहे, माझा व्यापार माझी जबाबदारी, त्याच्या अंतर्गत ह्या वेगवेगळ्या गोष्टी आम्ही करतो। या ठिकाणी वॅक्सिनेशन करून आलेल्या ग्राहकांना राजारामपुरीच्या सर्व दुकानामध्ये एक आठवडाभर विशेष डिस्काउंट दिला जाणार आहे, जेणेकरून जनतेमध्ये वॅक्सिनेशनबद्दलची जागृती व्हावी व लोकांना प्रोत्साहन मिळावं। अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना सरकार आणि प्रशासन जे कोरोना रोखण्यासाठी प्रयत्न करते त्या प्रयत्नामध्ये आमचा सहभाग असेल। येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला जर त्याकडे मास्क नसेल तर आम्ही त्याला मास्क मोफत देणार आहोत, पण मास्कशिवाय त्यांना दुकानात यायचं नाही आणि ह्या सर्व काळजी घ्यायच्या, याबद्दल आम्ही सर्व काटेकोरपणे सर्व व्यापारी प्रयत्न करतील।